आवाज येतोय का? आपलं साध्य करून मला उद्या दाखवा आहे तुला करून मला माहिती तर ते व्हायला पाहिजे. हा सर. आवाज येतोय का? मुळात त्यांनी काय हा येतो ना. एक मिनिट. ते काय झालं, स्लो झाली सगळं कम्प्युटर माझं, त्याच्यामुळे लवकर ओपन होत. हा आणि ते शासनाच्या नियमाप्रमाणे एक गोष्टी होता सर राजगौरी नाही येणार आहे. तिने काय फोन नाही केला मला परत, म्हणजे त्या दिवसापासून ज्या दिवशी आपण बोलत होतो ना त्या दिवशी. केलता का फोन तिला? नाही सर. मी एकदा फोन करून बघ बरं काय म्हणते. हा फोन करून सांग मला, त्याला पण जॉईन व्हायला सांग. अच्छा सांगते सर. विचार विचार म्हणजे येणार आहे का विचार, नाही नाही म्हणली तर मग सोडून द्यायचं ना. हा सर तुम्ही सगळे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स दिलेत तिला? नाही दिलं मी, काय वेळ आहे का तिला? नाही. सांग बर मग. चालेल विचारते सर मी कॉल. हा सर नाही उचलत आहे ती. ठीक आहे, जाऊ दे मग आपण सुरू करू. स्क्रीन दिसते का तुला? सर काय नाही. काय दिसते स्क्रीनवर? थांबा बघते सर. हा दिसते सर. दिसतंय ना? हा चॅप्टरचं केलं का? सर एक काय आवाज येत नाही काय? हा सर काय झालं म्हटलं? म्हणलं सर एक्झाम पोस्टपोन होणार आहे का? नाही होणार बहुतेक, काय अजून नक्की नाही. 31 तारखेला कळेल. 31 तारखेला. हा अच्छा 31. त्याचा एक आवाज येतोय तुझा, म्यूट कर जरा. हा नमस्ते. नमस्ते नमस्ते. त्याला बदली केली परमवीरची. कोणाची? परमवीर पोलीस आयुक्त मुंबई केली ना? सुरुवात झाल्या त्या इथे. तो पूर्ण आडत नाही त्याला याला. सचिन वाजेचं काय झालं? सचिन वाजेचं 25 तारखेपर्यंत निलंबित. गेल्याची कस्टडी घेतली. बर मर्सिडीज पण आली आता. स्कॉर्पिओ झाली, इनोवा झाली, आता मर्सिडीज आली. तो साहेबाचा माणूस आहे माहिती का? सगळी लाईन लागलं पण नसतं. ते सरकार मोठा माणूस आलाय तिथूचा, दिल्लीचा डीजी म्हणून मोठ्या गाडीतून आलाय तो पण आलाय, दाखल झालाय. सरकार विषय कट करणार बघा तुम्ही, सरकारची वाट लावणार. तर मुनगंटीवर म्हणता अजून 2 मंत्र्यांचा राजीनामा घ्यायचा. गृहचं घेणार, गृहचं तर घ्यावंच लागणार. गृह खातं सपशेल आहे ना. देशमुख आणि अजून कोण? राज्यमंत्री. आणि आता ती मर्सिडीज एकाने विकली ना सचिन वाजेला, त्याच्यामध्ये नाना पाटोळे पण आहे. होय व्यवहारामध्ये ते गोल्डीनं दिलं होतं बघा. हा एक मार्क केले बघा. दिसतंय का? हॅलो. हा हा
हा स्क्रीन दिसते का? हा सर दिसते. हा बघ आता या चॅप्टर मध्ये हा चॅप्टरचं वेटेज फक्त किती मार्क आहे? 4 मार्काचं वेटेज. मी काय काय सांगितलं होतं डेफिनेशन व्हॉट इज मीन बाय ग्रीन केमिस्ट्री म्हणजे सांगतो. म्हणून तर ग्रीन कलर मध्ये दिलेली. ग्रीन केमिस्ट्री म्हणजे काय की जेणेकरून आपली इन्व्हायरमेंट आहे ना त्याला कमीत कमी काय म्हणतो आपण डिस्ट्रक्शन झालं पाहिजे. मीन्स ग्रीन केमिस्ट्री मीन्स वी हॅव टू यूज such type of chemicals or such type of processes that should not pollute the environment or that should not destroy environmental different processes. That is called as green chemistry. म्हणजे केमिस्ट्रीमध्ये असं काही जे वापरायचं की जेणेकरून पर्यावरणाची काही इफेक्ट नाही होणार. So the definition is given by the scientist Paul Anastas. He is called the father of green chemistry म्हणतात त्याला. Paul Anastas. He is a scientist. ह्यांनी काय केलंय की to minimize the problems of energy crisis and pollution. आता जे आपण बघतोय सगळीकडे प्रदूषण चालू आहे, एनर्जीचं क्रायसिस आहे, कमी जास्त होते, कधी पण पाऊस पडतोय, कधी पण वादळ येते. तर हे अवॉइड करण्यासाठी काय करायला पाहिजे? यू हॅव टू अडॉप्ट ग्रीन केमिस्ट्री. ग्रीन केमिस्ट्रीचं अडॉप्शन करणं गरजेचं आहे. सो ग्रीन केमिस्ट्री means it is approach to chemistry that aims to maximize efficiency and minimum hazards. म्हणजे efficiency should be maximum but hazards म्हणजे काय धोका कमी पाहिजे. minimize hazards कुणावर? इफेक्ट्स ऑन द ह्युमन बिईंग अँड ऑल्सो ऑन द एन्व्हायरमेंट. म्हणजे मनुष्य प्राण्याला कमीत कमी हानी झाली पाहिजे किंवा एन्व्हायरमेंटचं कमीत कमी नुकसान झालं पाहिजे आणि इफिशियन्सी तर मॅक्झिमम पाहिजे. सच टाईप ऑफ अप्रोच इज कॉल्ड एज ग्रीन केमिस्ट्री. So the concept of green chemistry was given by this scientist. The name of the scientist is Paul Anastas. He is also called the father of green chemistry. He had given the definition of green chemistry. Green chemistry is the use of chemistry for pollution prevention. Pollution prevention साठी केमिस्ट्री वापरायचं बाय इन्व्हायरमेंटली कॉन्शियस डिझाईन्स. म्हणजे इन्व्हायरमेंटला लक्षात ठेवून त्याच्या डिझाईन्स करायच्या. इन्व्हायरमेंटल कॉन्शियस डिझाईन्स ऑफ केमिकल प्रोडक्ट्स अँड प्रोसेसेस. जेणेकरून ते काय करतील? दॅट रिड्यूस ऑर म्हणजे कमी करतील किंवा कमी करायला मदत करतील. रिड्यूस ऑर इलिमिनेट द यूज ऑर जनरेशन ऑफ हजार्ड सबस्टन्सेस. म्हणजे अशा काही गोष्टी तुम्हाला वापरायच्या आहेत की त्या हजार्डस सबस्टन्स आहेत. म्हणजे ज्याच्यातून काय म्हणतो आपण त्याला जास्त पर्यावरणाला धोका असलेले प्रोडक्ट्स निर्माण होणार नाहीत. अशा गोष्टीला ग्रीन केमिस्ट्री म्हणा. ह्याची डेफिनेशन 1 मार्काला विचारतात. आता हे ग्रीन केमिस्ट्री त्याचे 12 प्रिन्सिपल्स त्यांनी दिलेले. हा आकडा लक्षात ठेवायचा. ग्रीन केमिस्ट्रीचे प्रिन्सिपल किती दिले? 12 प्रिन्सिपल्स. म्हणजे ग्रीन केमिस्ट्रीमध्ये तुम्ही काय काय करायचे, कसं करायचे त्याच्यासाठी प्रिन्सिपल दिलेले 12 प्रिन्सिपल्स. दिसतंय का स्क्रीन तुला? हा सर दिसते ना. हे काय पेन का सिलेक्ट होत नाही? 1 मिनिट. हां आता पेन दिसते. हां टू रिड्यूस द इम्पॅक्ट ऑफ एनर्जी क्रायसिस अँड पोल्युशन. त्याच्यासाठी ह्या सायंटिस्टनी 12 ग्रीन प्रिन्सिपल्स दिलेले. ते 12 प्रिन्सिपल्स लक्षात आकडा लक्षात ठेव. 12 प्रिन्सिपल्स. हे MCQला कुठेतरी विचारतील. हे काही सायंटिस्टचं नाव विचारत नाहीत. ठीक आहे. आता ते कुठले कुठले 12 प्रिन्सिपल्स आहेत आपण बघू. ठीक आहे. हां अजून एक मुद्दा दिला आहे सस्टेनेबल डेव्हलपमेंट. Sustainable development is called we can achieve the sustainable development by adopting the 12 green principles. म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट ही एक संकल्पना आहे. त्याला शाश्वत विकास म्हणतात. शाश्वत विकास ही डेव्हलपमेंट जर आपल्याला करायची असेल तर 12 प्रिन्सिपल्स तुम्हाला हे वापरावे लागतील तरच तुम्ही सस्टेनेबल डेव्हलपमेंट करू शकता. आता सस्टेनेबल डेव्हलपमेंट मीन्स व्हॉट? सस्टेनेबल डेव्हलपमेंट इज द डेव्हलपमेंट दॅट मीट्स the needs of the present. Sustainable development म्हणजे काय? Today's needs that meets need of present without compromising the ability of the future generation to meet their own need. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे काय म्हणतो आपण त्याला? शाश्वत विकास, कंटिन्यू विकास is the development that meets the need of present. आत्ताची जी गरज आहे
ते काय म्हणतो आपण त्याला शमवण्यासाठी किंवा ती मिटवण्यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे विदाऊट कॉम्प्राइजिंग द ॲबिलिटी ऑफ द फ्युचर जनरेशन्स. त्याच्यासाठी भविष्यात जे काही तुम्हाला तडजोडी कराव्या लागतील किंवा काय म्हणतो त्याला कॉम्प्रोमाइज करायचे असतील तर त्या करायच्या नाही आहेत. त्याच्यासाठी कॉम्प्रोमाइज करायचं नाही आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. इट इज कॉल्ड एज सस्टेनेबल डेव्हलपमेंट. याच्यावर काय विचारत नाही आहेत. हां, आता इथं दीज आर द पिक्चर ऑफ 12 ग्रीन प्रिन्सिपल्स. याच्यातलं कधीच 12 प्रिन्सिपल विचारत नाहीत. 3 प्रिन्सिपल्स आपण कुठले पण करून ठेवायचे. ठीक आहे सर. हां हां, आता त्याची नावं इथे दिलेली 12 प्रिन्सिपल्स ऑफ ग्रीन केमिस्ट्री. पहिले प्रिव्हेन्शन, दुसरे ॲटॉम इकॉनॉमी, तिसरे लेस हजार्डस केमिकल सिंथेसिस. हे सगळे प्रिन्सिपल्स कशासाठी आहेत? पोल्युशन कमी करण्यासाठी आणि एन्व्हायरमेंटला प्रोटेक्ट करण्यासाठी. ऑल दीज प्रिन्सिपल्स आर गिवन फॉर prevent the environment from hazardous substances or hazardous chemicals and also to avoid the pollution. Then number 4 is design safer chemicals. असे केमिकल्स वापरायचे की त्याच्यामुळे आपल्याला एन्व्हायरमेंटला काय पोल्युशन नाही सर झालं याचे पाहिजे. डेफिनेशन पण नाही डेफिनेशन पण नाही करायचे. नाही मी काय म्हटलं, कुठलेही 3 ग्रीन केमिस्ट्री करून ठेवायची. डेफिनेशन नाही, असं विचारतात. एक्सप्लेन एनी 3 माहिती लिहायची त्याची. म्हणून मी तुला थोडंसं मराठीत सांगतोय की तुला कळायला पाहिजे. सेफर सॉल्व्हंट्स अँड ऑक्झिलरीज. सेफर सॉल्व्हंट्स म्हणजे की जेणेकरून जे सॉल्व्हंट्स एन्व्हायरमेंटल फ्रेंडली आहेत, त्याच्यातून कुठलं इफेक्ट होत नाही एन्व्हायरमेंटला, असे केमिकल्स सॉल्व्हंट्स वापरायचे. फॉर एक्झाम्पल पाणी वापरू शकतो आपण. सुपर क्रिटिकल CO2 एक एक्झाम्पल. हे एक एक्सप्लेन करतो. त्याच्यानंतर डिझाईन फॉर एनर्जी इफिशियन्सी. असं काही डिझाईन तयार करायची की त्याच्यातून तुम्हाला जास्तीत जास्त एनर्जी मिळाली पाहिजे. यूज ऑफ रिन्युएबल फीडस्टॉक्स. ज्याच्यातून परत रिन्युएबल फीडस्टॉक्स म्हणजे त्याच्यातून परत आपण वापरू शकतो रॉ मटेरियलमध्ये. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता काय आहे की आपण ऊस बनवतो, ऊसापासून साखर बनवतो. साखर बनल्यानंतर जे रॉ मटेरियल आहे दॅट इज काय म्हणतो आपण त्याला, ते काय म्हणतात त्याला, तो साखर बनवल्यानंतर बगॅस बगॅस म्हणतात ना, ते पालापाचोळा राहिलेला. त्याच्यापासून आपण अल्कोहोल बनतोय. आता नावडेज अल्कोहोल बनवतो. त्याच्यापासून आपण पेपर बनवायला वापरतात. त्याच्यानंतर ते पार्टिकल बोर्ड बनवायला वापरतात. दॅट इज कॉल्ड एज यूज ऑफ रिन्युएबल फीडस्टॉक्स. देन नंबर 8 प्रिन्सिपल इज रिड्यूस डेरिव्हेटिव्स. त्याच्यामध्ये काय करायचे की ज्याच्यातून बाय प्रोडक्ट पण मिळतं, डेरिव्हेटिव्स कमीत कमी बाय प्रोडक्ट मिळतील, असे तुम्हाला रिएजंट्स वापरायचे. देन कॅटॅलिसिस वापरायचे. देन catalysis means you can increase the speed of the reaction, so the reaction will takes place in minimum time. Then design for degradation. अशा गोष्टी तुम्हाला तयार करायचे की त्याच्यातून कमीत कमी गोष्टींचं डिग्रेडेशन झालं पाहिजे. देन रिअल टाइम पोल्युशन प्रिव्हेन्शन, इनहेरेंटली सेफर केमिस्ट्री फॉर ॲक्सिडेंट प्रिव्हेन्शन. याचे एक एक्झाम्पल आपण बघू. तीच डायग्रॅम आहे ती, फक्त लक्षात येण्यासाठी दिलेली. म्हणजे कुठलं प्रिन्सिपल कशासाठी दिलेले. वेस्ट प्रिव्हेन्शन म्हणजे काय आहे की कमीत कमी वेस्ट मटेरियल तयार झालं पाहिजे. इट इज कॉल्ड एज वेस्ट प्रिव्हेन्शन, म्हणून डस्टबिन इथे दाखवले. सेकंड वन इज ॲटम इकॉनॉमी. ॲटम इकॉनॉमी म्हणजे काय आहे की वॉट एव्हर द रिॲक्टन्स वी आर यूज कम्प्लिटली इट शुड बी कन्वर्टेड इन टू प्रोडक्ट्स. दॅट इज कॉल्ड एज ॲटम इकॉनॉमी. म्हणजे जर आपण काय म्हणतो की जेवढे रिॲक्टंट आपण वापरतो त्याचं प्रोडक्टमध्ये कन्व्हर्जन झालं पाहिजे. म्हणजे मिनिमम बाय प्रोडक्ट शुड बी रिलीज्ड. That is called as atom economy. Then third one is less hazardous chemical synthesis. आता हे केमिस्ट्रीमध्ये खूप महत्त्वाचं आहे, कारण मोस्ट ऑफ द केमिकल रिॲक्शन्स द बाय प्रोडक्ट इज हार्ड, व्हेरी डेंजरस गॅसेस आर कमिंग आउट, व्हेरी डेंजरस बाय प्रोडक्ट्स आर कमिंग आउट. सो वी हॅव टू अवॉइड दिस. म्हणून हे पिक्चर्स दाखवले. डिझायनिंग फॉर सेफर केमिकल्स, हे सेफर सॉल्व्हंट्स. Then number 6 is the design for energy efficiency, use of renewable feedstocks, reduce derivatives, catalysis, design for degradation, real-time pollution prevention, safer chemistry for accident prevention. तर यातले कुठलं तरी एक डायग्राम लक्षात ठेवायचं. आता एक प्रिन्सिपल बघू आपण. प्रिव्हेन्शन ऑफ वेस्ट बाय
ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड एज वेस्ट. म्हणजेच काय असतं, बाय प्रोडक्ट्स. तर रिएक्शन मधून जे बाहेर पडलेलं असते त्याला बाय प्रोडक्ट म्हणतो. सो इट इज एक्सप्लेन वी हॅव टू गिव्ह प्रायोरिटी फॉर द प्रिव्हेन्शन ऑफ वेस्ट. म्हणजे काय आहे की वेस्ट तयारच झालं नाही पाहिजे, कळलं का. आपण अशा गोष्टींना प्रायोरिटी द्यायची की प्रिव्हेन्शन ऑफ वेस्ट, त्या रिॲक्शन मधून वेस्ट तयार नाही झालं पाहिजे, रादर दॅन द क्लिनिंग अप ऑर ट्रीटिंग द वेस्ट आफ्टर हॅज बीन क्रिएटेड. म्हणजे वेस्ट मटेरियल नंतर त्याची ट्रीटमेंट करण्यापेक्षा ते कसं तयारच नाही झालं पाहिजे याच्यावर आपण विचार केला पाहिजे. सो वन एक्झाम्पल इज गिवन टू डेव्हलप द झिरो वेस्ट टेक्नॉलॉजी. झिरो वेस्ट टेक्नॉलॉजीचा शॉर्ट फॉर्म दिलेला आहे तुम्हाला, ZWT. म्हणजे अशी काय टेक्नॉलॉजी वी हॅव टू डेव्हलप दॅट शुड क्रिएट द झिरो वेस्ट. म्हणजे त्याच्यातून वेस्टच क्रिएट होणार नाही. इन द केमिकल सिंथेसिस वेस्ट प्रोडक्ट शुड बी झिरो ऑर मिनिमम. हां, अजून एक करू शकतो आपण, यूज ऑफ वेस्ट प्रोडक्ट ऑफ वन सिस्टम ॲज द रॉ मटेरियल फॉर द अदर सिस्टम. म्हणजे एखाद्या रिॲक्शन मधून जर रॉ मटेरियल मिळालं असेल तर ते रॉ मटेरियल दुसऱ्या रिॲक्शनचं स्टार्टिंग मटेरियल कसं होऊ शकतं त्याचा पण आपण याच्यात विचार करू शकतो. फॉर एक्झाम्पल वन इज गिवन बॉटम ॲश ऑफ द थर्मल पॉवर स्टेशन. आता थर्मल पॉवर स्टेशन म्हणजे काय, औष्णिक वीज प्रकल्प असतो, त्याच्यातून जी राख बाहेर पडते ॲश, हां, ते बाय प्रोडक्ट आहे. आता ते कुठं वापरलं जातं, दॅट कॅन बी यूज ॲज अ रॉ मटेरियल फॉर द सिमेंट अँड ब्रिक इंडस्ट्री. हां, म्हणजे ते काय झालं, वेस्ट आपण संपूर्ण वापरलं, दॅट इज कॉल्ड ॲज झिरो वेस्ट टेक्नॉलॉजी. म्हणजे याच्यातून जरी वेस्ट प्रोडक्ट ॲश बाहेर पडले तरी त्याचा 100% उपयोग आपण केला आहे सिमेंट इंडस्ट्रीमध्ये, आणि वीट बनवताना त्याचा वापर आपण करतो. त्याच्यानंतर अजून सर वेस्ट आउट ऑफ वेस्ट ना हां थोडक्यात. हां, म्हणजे कसं आहे की ऍक्च्युली वेस्ट तयारच नाही झालं पाहिजे असं बघायचं. म्हणजे ह्या प्रिन्सिपलचा मेन पर्पज काय आहे की वेस्ट प्रोडक्ट तुमचं कमीत कमी तयार झालं पाहिजे किंवा तयारच नाही झालं पाहिजे. दॅट इज कॉल्ड ए झिरो वेस्ट टेक्नॉलॉजी. आणि जरी तयार झालं तरी ते 100% युटिलाइज झालं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आता तुम्ही किचनमध्ये रोज स्वयंपाक केल्यानंतर जे भाज्या देठ राहिलेले असतात, कांद्याचं टरफल असतं, त्याच्यानंतर शेंगा सोललेल्या, कट केलेलं रॉ मटेरियल, त्याच्यापासून आपण काय केलं पाहिजे, झाडांमध्ये घालतो सर. फर्टिलायझर्स केले पाहिजेत किंवा ऑर्गॅनिक हा. फार्मिंग केलं पाहिजे किंवा त्याच्यापासून गॅस बनवला पाहिजे. हे दॅट इज कॉल्ड एज प्रिव्हेन्शन ऑफ वेस्ट प्रोडक्ट्स. ठीक आहे, कळालं का हे प्रिन्सिपल? समजा सर हे आलं प्रिव्हेन्शन म्हणजे नाही का 3 ह्याला लिहायला आलं, तर ह्याचं काय काय लिहायचं एक्झाम मध्ये? आता हे 1 मार्काला विचारू शकतात परीक्षेला. प्रिव्हेन्शन ऑफ वेस्ट प्रोडक्ट्स म्हणजे काय आहे की तुम्हाला तुझ्या पद्धतीने तू लिहू शकते. एक एक्झाम्पल लिहायचं आणि एक थोडी माहिती लिहायची, हे बाकीचं काही लिहायचं नाही खालचं. ठीक आहे, टू डेव्हलप झिरो वेस्ट टेक्नॉलॉजी एवढंच लिहायचं. 1 मार्काच्या वर याच्यावरती प्रश्न विचारत नाहीत. हां सर. ओके. सेकंड वन आहे ॲटम इकॉनॉमी. आता हे खूप महत्वाचं आहे. ॲटम इकॉनॉमी म्हणजे काय असतं की जेवढे ॲटम्स तुम्ही रिॲक्टंटमध्ये वापरलेत तेवढेच प्रोडक्ट झाले का नाही हे बघायचे. दॅट इज कॉल्ड एज पर्सेंटेज ॲटम इकॉनॉमी. खूप भारी आहे. याचा फॉर्म्युला पण विचारू शकतात परीक्षेला बरं का. याचा फॉर्म्युला पण लक्षात ठेवायचा, एक्झाम्पल लक्षात ठेवायचं. ॲटम इकॉनॉमी म्हणजे काय असतं, मेजरमेंट आहे. कशाचं मेजरमेंट आहे? इट इज अ मेजर ऑफ द अमाऊंट ऑफ ॲटम्स फ्रॉम द स्टार्टिंग मटेरियल दॅट आर प्रेझेंट इन द युजफुल प्रोडक्ट ॲट द एंड ऑफ केमिकल सिंथेसिस. म्हणजे काय आहे की सुरुवातीला जेवढे ॲटम्स वापर, इथं बघा आता कार्बनचे किती ॲटम्स आहेत, 1 2 3 4 कार्बनचे ॲटम्स आहेत. हायड्रोजन किती, 3 4 5 6 7 8 9 10, बरोबर आहे. हां, आणि इथं रिॲक्टंट तुम्ही वापरले, म्हणजे हे जेवढे तुम्ही रिॲक्टंटमध्ये वापरले त्याचं प्रोडक्टमध्ये किती आले बघा. 100% जर इकडे मॅच झाली तर ते ॲटम इकॉनॉमी झाली 100%. गुड ॲटम इकॉनॉमी म्हणजे काय बघा. गुड ॲटम इकॉनॉमी मीन्स मोस्ट ऑफ द ॲटम्स ऑफ द रिॲक्टंट्स आर प्रेझेंट इन द डिझायर प्रोडक्ट्स. मी तर म्हणतो 100% प्रेझेंट पाहिजे. ठीक आहे, इथे काय लिहिलंय, मोस्ट ऑफ द ॲटम्स ऑफ द रिॲक्टंट्स आर प्रेझेंट इन द डिझायर प्रोडक्ट. म्हणजे रिॲक्टंटमध्ये जेवढे ॲटम्स वापरले तेवढेच प्रोडक्टमध्ये यायला पाहिजेत. दॅट इज कॉल्ड एट 100% ॲटम इकॉनॉमी. म्हणजे जेवढे इकडे वापरले तेवढे इकडे आले ॲज इट इज, दॅट इज कॉल्ड एट 100%.
पण खूप कमी रिॲक्शन असे आहेत की त्याच्यामध्ये 100% ॲटॉम इकॉनॉमी, कारण बाय प्रोडक्ट तयार होतं ना, हे वेस्ट प्रोडक्ट आहे ना, इकडे बघा, हे वेस्ट प्रोडक्ट झाले ना तयार, त्याच्यामुळे ॲटम इकॉनॉमी कमी होती. मग ॲटम इकॉनॉमी वाढवण्यासाठी काय करावं लागेल की तुम्हाला वेस्ट प्रोडक्ट थांबवली पाहिजे तयार व्हायला. दॅट इज कॉल्ड एज 100% ॲटम इकॉनॉमी. सो ॲटम इकॉनॉमी गिव्स द मेजर ऑफ अनवॉन्टेड प्रोडक्ट प्रोड्युस्ड इन द पर्टिक्युलर रिॲक्शन. अनवॉन्टेड प्रोडक्ट किती तयार झालेले आहेत, ठीक आहे, दॅट इज कॉल्ड एज ॲटम इकॉनॉमी. ॲटम इकॉनॉमी कळलं का? मग त्याचा फॉर्म्युला दिलेला आहे. फॉर्म्युला खूप सोपा आहे. म्हणजे वरती काय घ्यायचं, ॲटॉमिक वेट ऑफ द प्रोडक्ट, हे ह्याचं ॲटॉमिक वेट प्रोडक्टचं वरती घ्यायचं आणि रिॲक्टंटचं खाली घ्यायचं. आता हे रिॲक्टंटचं इथं खाली घ्यायचं, ठीक आहे, म्हणजे सगळ्यांचं बरं का, हे सगळ्यांचं, आणि प्रोडक्टचं मध्ये सगळ्यांचं वरती घ्यायचं. एक एक्झाम्पल आपण इथे दिलेले आहे. फॉर एक्झाम्पल कन्व्हर्जन ऑफ ब्युटेन 1 ऑल. ब्युटेन 1 ऑलचं फॉर्म्युला लिहिलं आहे. ब्युटेन म्हणजे 4 कार्बन, 1 2 3 4 4 कार्बन्स, OH ग्रुप. Butane 1 all. Why it is 1 all? Because on the carbon number 1 it is having the carbon. So it is converted into bromobutane, 1 bromobutane, because OH is replaced here with bromine. 1 bromobutane, and this is a byproduct. याची पर्सेंटेज ॲटम इकॉनॉमी आपल्याला कॅल्क्युलेट करायची, तर फॉर्म्युला वापरायचा. फॉर्म्युला वेट ऑफ द डिझायर प्रोडक्टचं पहिल्यांदा आपण किती कार्बन आहेत, 1 2 3 4, म्हणजे किती झाले, हा किती दिले, 4 कार्बन आहेत काही, हायड्रोजन किती, 9 हायड्रोजन आहेत का, 3 4 5 6 7 8 9 आहेत काही. 1 ब्रोमीन आहे का इथला, 1 ब्रोमीन, ठीक आहे. हा, आता इथं बघ रिॲक्टंट मध्ये काय आहे, किती आहेत कार्बन, 1 2 3 4, 4 कार्बन आहेत, 12 हायड्रोजन आहेत का, 3 4 5 6 7 8 9, 3 4 5 6 7 8 9 10, आणि हे 2 12 हायड्रोजन आहेत ना. हा, त्याच्यानंतर ऑक्सिजन 5 आहेत, हे 4 इथले आणि इथला 1, त्याच्यानंतर 1 ब्रोमीन, 1 Na इथला, 1 Na, 1 सल्फर, कुठं आहे, हा 1 सल्फर, झाले का सगळे. म्हणजे हे फॉर्म्युल्याचं सॉरी प्रोडक्टचं ॲटॉमिक मास किती, 137 U. हा, हे U जे आहे ते युनिफाईड मास आहे किंवा ॲटॉमिक मासचं दाखवतात त्याला. दिस इज द सिम्बॉल फॉर मेजरिंग द ॲटॉमिक मास. इट इज ऑल्सो कॉल्ड एज युनिफाईड मास. म्हणजे ह्या सगळ्यांची टोटल केल्यानंतर 137 येतं. आणि खाली काय लिहिलेलं आहे, रिॲक्टंटचं 275. ह्याचं काय करतो आपण, डिव्हिजन करायची इंटू 100, म्हणजे याची पर्सेंटेज इकॉनॉमी किती आहे बघ, फक्त 49.81. एवढं बाय प्रोडक्ट आहे, एवढं बाय प्रोडक्ट आहे. म्हणजे काय गेलं, एवढं वायाला गेलं. कळलं का तुला? हा सर. म्हणजे 49.81 एवढं वायाला गेलेलं आहे. अनवॉन्टेड प्रोडक्ट प्रोड्युस्ड, एवढं अनवॉन्टेड मटेरियल प्रोड्यूस झाले, म्हणजे निम्मच जवळपास 50% मटेरियलच चांगलं यूज झाले आणि 50% वेस्ट. दिस इज कॉल्ड एज ॲटम इकॉनॉमी. कळलं का? ॲटम इकॉनॉमी म्हणजे कळलं ना, काय लिहिता येईल का एक एक मार्क. त्याचा फॉर्म्युला पण, हा फॉर्म्युला पण विचारतात, एखादी रिॲक्शन करून ठेवायची. हा, म्हणजे लक्षात ठेवतो, प्रोडक्ट डिवाइड बाय रिॲक्टंट, दॅट इज फॉर्म्युला वेट आणि इंटू 100. हा, नंबर 3 प्रिन्सिपल लेस हार्डर्स केमिकल सिंथेसिस. केमिकल सिंथेसिस म्हणजे आपण केमिकल्सचं प्रिपरेशन करतो, दॅट इज कॉल्ड एज केमिकल सिंथेसिस. केमिकल रिॲक्शन्स वी हॅव टू डिझाईन इन सच अ वे दॅट शुड बी सेफ. रिॲक्शन कशा पाहिजे, सेफ पाहिजे. अँड फॉर्मेशन ऑफ वेस्ट प्रोडक्ट शुड बी अवॉइडेड. म्हणजे केमिकल सिंथेसिस करताना अशी मेथड चूज करायची की त्याच्यातून तुम्हाला हजार्डस केमिकल्स बाहेर पडले नाही पाहिजे. फॉर एक्झाम्पल इथे दिलेले, अर्लियर DDT वॉज युज्ड ॲज इन्सेक्टिसाइड. हे DDT आता बॅन केलं इंडियामध्ये, इट इज नॉट यूज, बट बिफोर 15 years ago DDT was used as insecticide and also effective in controlling diseases like typhoid and malaria. मलेरिया आणि टायफॉइड सारख्या डिसीजेस कंट्रोल करायला हे वापरायची DDT. इट वॉज रिअलाइज दॅट DDT इज अ हार्मफुल लिव्हिंग थिंग. नंतर कळलं की
इट इज व्हेरी डेंजरस फॉर द ह्युमन बिंग्स. मग आता याला काहीतरी रिप्लेस केलं पाहिजे ना आपण. सो नाउ डेज this gamma isomer of benzene, it is called as linden. Linden is one of the isomer of benzene hexachloride. It's a gamma isomer. It is also called as gamexine. It is used as an insecticide. आता आपण याच्या जागी याचा वापर करतो, याचा लिंडेनचा, लिंडेन और गॅमेक्झिन, हे लक्षात ठेवायचं. हा सर. चौथा आता हे किती सोपं आहे, हे लिहू शकता ना तुम्ही. लेस हजार्डस केमिकल सिंथेसिस, डिझायनिंग सेफर केमिकल्स. असे काही केमिकल्स वापरायचे की ते सगळे वापरायला सेफ आहे. लेस टॉक्सिक म्हणजे कमी विषारी. द केमिकल शुड बी लेस टॉक्सिक और विच रिक्वायर लेस टॉक्सिक रॉक मटेरियल्स. म्हणजे तयार करताना सुद्धा लेस टॉक्सिक रॉ मटेरियल वापरायचे, कमी विषारी. फॉर एक्झाम्पल दिल ॲडिपिक ॲसिड. आता हे ॲडिपिक ॲसिड आपण पॉलिमरला वापरतो. hexamethylene diamine and adipic acid, it is used for the preparation of nylon 66. adipic acid it is used in polymer. आताच सांगितलं मी, पॉलिमर केमिस्ट्रीमध्ये वापरतो. इट इज प्रिपेअर्ड बाय बेन्झिन. आता बेन्झिन पासून तयार केलं जातं, पण बेन्झिन हे खूप डेंजरस आहे, कार्सिनोजेनिक. याच्यापासून कॅन्सर होतो. बट बेन्झिन इज व्हेरी डेंजरस, कार्सिनोजेनिक, ऑल्सो बिंग वॉलेटाईल. हे वॉलेटाईल आहे, याचा बॉइलिंग पॉईंट कमी असतो, म्हणजे एक पेट्रोल सारखं उडून जातं आणि काय होतं, एअर पोल्युशन होतं. मग याच्या जागी आपण काय वापरू शकतो, म्हणजे बेन्झिन पासून तयार करण्याऐवजी आपण काय वापरू शकतो, इन ग्रीन केमिस्ट्री और ग्रीन टेक्नॉलॉजी. ॲडिपिक ॲसिड इज सिंथेसाइज बाय ग्लुकोज. म्हणजे ग्लुकोज पासून आपण जर तयार केलं तर आपल्याला काही धोका नाही, पण बेन्झिन पासून जर तयार केलं तर आपल्याला धोका आहे, कारण बेन्झिन इज व्हेरी डेंजरस. कळतंय ना. सो इट इज अ व्हेरी safer chemicals. Glucose is very safer chemical to prepare adipic acid. Next, a use of safer solvent and auxiliaries. Use of safer solvent and auxiliaries. Choose safer solvents. असे काही सॉल्व्हंट निवडायचे की ते सेफ आहेत. आणि मागच्या प्रोसेसमध्ये आपण काय वापरलं की इथं सिंथेसिस शुड बी सेफ. इथं सिंथेसिस सेफ पाहिजे. आपण इथं काय म्हणतोय आता की सॉल्व्हंट शुड बी सेफ. सेफर सॉल्व्हंट्स आर यूज टू मिनिमाइज द choose safer solvent, minimize the total amount of solvents and auxiliary substances used, as this make up a large percentage of total waste created. For example मध्ये कळेल आता. यूज ऑफ वॉटर. वॉटर हे काय आहे, याच्यामधून वॉटर पासून कुठलाही धोका नाही. और सुपर क्रिटिकल CO2. So what is this supercritical CO2 means? Fluid state of carbon. Fluid state of carbon dioxide, it is called as supercritical CO2. त्याच्या प्रॉपर्टीज ब्रॅकेट मध्ये दिले. प्रॉपर्टीज बिटवीन गॅस अँड लिक्विड, इट इज कॉल्ड एज फ्लुइड. लक्षात घ्या. आपल्याला कार्बन डायऑक्साइड सॉलिड पण माहिती आहे. कार्बन डायऑक्साइड ऑल्सो प्रेझेंट इन सॉलिड अँड ऑल्सो इन गॅस. बट दिस supercritical CO2, it is a properties between gas and liquid. So हे पण आपण सेपर सॉल्व्हंट म्हणून वापरतो इन द प्लेस ऑफ volatile organic solvents like dichloromethane. Dichloromethane is very dangerous. Chloroform is also very dangerous. Carbon tetrachloride CCl4 is also dangerous. मग याच्या जागी आपण हे दोन वापरू शकतो. सुपर क्रिटिकल CO2 वापरू शकतो, वॉटर वापरू शकतो, because water is also the safe solvent, while dichloromethane is very dangerous. हे सगळे डेंजरस आहेत. क्लोरोफॉर्म इज डेंजरस, कार्बन टेट्राक्लोराइड. सो मिनिमम टॉक्सिक केमिकल्स आर यूज्ड. त्याच्यानंतर 6वं प्रिन्सिपल आहे डिझाईन फॉर एनर्जी इफिशियन्सी. केमिकल सिंथेसिस शुड बी डिझाईन टू मिनिमाइज द यूज ऑफ एनर्जी. म्हणजे ज्याच्यामध्ये आपण कमीत कमी ऊर्जेचा वापर करू शकतो. इट इज बेटर टू मिनिमाइज द एनर्जी बाय कॅरिंग आउट द रिॲक्शन ॲट रूम टेम्परेचर. रूम टेम्परेचरला जर रिॲक्शन आपण सगळ्या कंडक्ट केलं तर आपल्याला एनर्जी कमी लागेल. दिस कॅन बी अचिव्ड बाय यूज ऑफ प्रॉपर कॅटलिस्ट.
use of microorganisms and for organic synthesis, use of renewable. हे कसे when it will be possible by using the proper catalyst and use of microorganisms जर वापरले तर आपल्याला कमीत कमी एनर्जीची आवश्यकता लागेल. One example is given, biocatalyst can work. Biocatalysts means these are the biological catalysts which can work at the ambident condition. म्हणजे ambident म्हणजे ते सॉलिड मध्ये पण काम करतात, ते लिक्विड मध्ये पण काम करतात. दॅट इज कॉल्ड एज ambident कंडिशन. म्हणजे आवाज येत नाही का? हॅलो, मग तिथे ऐकू येत नाही का तुला? ऐकू येत नाही का? मग आता बंद करायचं. बंद करू का मग?